नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला अगदी साधा सोपा असा चटपटीत नाश्ता दाखवणार आहे। तर पाहूयात कसा बनवायचा। त्यासाठी इथे मी अर्धा किलोची दह्याची बॅग घेतलेली आहे। यातलं मी फक्त अर्ध दही वापरणार आहे, पूर्ण नाही। तर दही घेतलेला आहे अर्ध, त्यानंतर लाल तिखट घेतले, थोडीशी काळी मिरी पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, थोडी साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। किंचित असं पाणी घातलेलं आहे 4 चमचे इतकं आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मीठ मसाले वगैरे जे आहेत ते दह्यामध्ये चांगले व्यवस्थित लागले पाहिजेत। तर इथे फेटून घेतलेलं आहे दही। तर आता इथे तडक्याची तयारी करूयात। तर इथे तडका पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे। तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये राई घातलेली आहे, त्यानंतर जिरं घालून घेतलं आहे, त्याच्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे। त्यानंतर इथे मी मिरच्या घेतल्या होत्या बारीक कापून 2-3 त्या घातल्यात। चांगली फोडणी मिक्स करून घ्यायची आहे। मिक्स करून घेतल्यानंतर आपल्या दह्याला फोडणी द्यायची आहे। तर इथे दह्याला मी फोडणी दिलेली आहे। त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली आणि पुन्हा एकदा चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला। तर इथे बघा मस्त असं आपलं हे दह्याचं बॅटर तयार झालेलं आहे। तर आता आपण पुढची प्रोसिजर बघूयात। तर त्यासाठी इथे मी ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत। तर जे आपले हे ब्रेड स्लाइस आहेत ते दह्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचे आहेत। जास्त वेळ दह्यामध्ये ठेवायचं नाही, बुडवून पटकन आपल्याला त्यांना घ्यायचं आहे। तर इथे मी ब्रेड स्लाइस बुडवून घेतलेला आहे। त्यानंतर इथे मी तवा तापत ठेवलेला आहे। तवा तापल्यानंतर तेल घालून घेतले, जास्त तेल घालायची गरज नाही, 1-2 चमचेच घालायचं आहे। त्यानंतर आपण जे ब्रेडला दही लावून घेतलेलं आहे ते आपल्याला तव्यावरती सोडून घ्यायचं आहे। तर इथे तवा जो आहे तो आपला चांगला गरम झाला आहे, तेलसुद्धा आपलं चांगलं गरम झालेलं आहे। तर आता इथे मी ब्रेड आपला जो आहे तो सोडून घेतलेला आहे। गॅस आपला मीडियम ठेवायचा आहे। तर इथे अशा प्रकारे एक स्लाइस सोडल्यानंतर दुसरा स्लाइससुद्धा आपल्याला अशाच प्रकारे डीप करून घ्यायचा आहे दह्यामध्ये आणि तो सुद्धा सोडून घ्यायचा आहे। एका वेळी आपण 2 ब्रेड स्लाइस आपण फ्राय करू शकतो। तर इथे मी 2 ब्रेड स्लाइस सोडलेले आहेत। खूप टेस्टी लागतो हा नाश्ता। तर बाकीचं जे तेल आहे ते इकडच्या ब्रेडला सुद्धा व्यवस्थित सोडून घेतलेलं आहे मिक्स करून। चांगलं शेकल्यानंतर थोडं आपल्याला त्याला पलटी करून घ्यायचं आहे। मीडियम टू फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे शेकवून घ्यायचे आहेत। जास्त वेळसुद्धा लागत नाही, शेकवायला पटकन होतं। तर इथे बघा एक बाजूने पलटी करून घेतलेला आहे। तुम्ही हा नाश्ता करून बघा, आजपर्यंत कधी केला नसेल। खूप टेस्टी लागतो, सगळ्यांनाच आवडेल असा नाश्ता आहे आणि खूप टेस्टी लागतो खायला, बनवायलासुद्धा इझी आहे आणि सगळे आवडीने खातील, पटकन बनणारा आहे। तर इथे बघा आपले स्लाइस जे आहेत ते छानपैकी टोस्ट झालेले आहेत। तर आपण ते काढून घेऊया। एकदम मस्त सॉफ्ट असा नाश्ता आहे हा आपला। तर ते काढून घेतलेले आहेत आणि पुन्हा मी 1 चमचा इतकंच तेल घातलं होतं वरती आणि आपले पुन्हा दुसरे बाकीचे ब्रेड स्लाइससुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। जास्त तेलाची सुद्धा गरज लागत नाही। अत्यंत हेल्दी असा आपला नाश्ता आहे आणि नवीन असा आहे, जो आपण भूक वगैरे लागली असेल अशा वेळी पटकन बनवून खाऊ शकतो। तर इथे बघा हे सुद्धा ब्रेड स्लाइस मी शेकवून घेतले। तर अशा प्रकारे हे आपले दही ब्रेड मस्तपैकी तयार आहेत गरम गरम खायला। तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि खूप आगळावेगळा नाश्ता आहे। आणि असं दही म्हटलं की लोकांना प्रश्न पडेल की कसं लागत असेल, पण खरंच खूप टेस्टी लागतो हा नाश्ता। एकदा तरी नक्की करा। आणि तुम्हाला हा आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील। आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।